कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात गुहागरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली. गुहागरमध्ये पर्यटन हंगामाची धामधूम सुरू असतानाच पर्यटनाला गंभीर स्वरूपाचं गालबोट लागलंय. गुहागर समुद्रकिनारी फिरायला नेऊन एका अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग केल्याचा धक्कादायक प्रकार हा सोमवारी 14 डिसेंबरला उघडकीस आला. या प्रकरणी गुहागर पोलीस ठाण्यात प्रितेश गजानन सुर्वे वय 29 राहणार धोपावे तालुका गुहागर याच्या विरोधात पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी सविस्तर घटनेचा तपास सुरू केलाय. प्रितेश सुर्वेवर गुन्हा रजिस्टर नंबर 68/2025 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 64(1), 65(1) सह लैंगिक अपराधांपासून बालकांचं संरक्षण अधिनियम 2012 कलम 4812 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. हा संपूर्ण प्रकार नेमका काय आहे तो आपण आधी पाहूयात. आरोपी आणि मुलगीची इन्स्टावर ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. बोलणं वाढत गेलं आणि भेटण्याची तारीख निश्चित झाली. प्रितेश हा मुंबईला राहतो, मात्र भेटण्यासाठी तो गावी आला होता. तक्रारीत नेमकं काय म्हटलंय ते देखील आपण पाहूयात. 14 डिसेंबरला दुपारी 12 वाजताच्या सुमारास पीडित मुलगी हिला गुहागर येथे फिरायला जाऊया असं सांगून पीडिता हिला गुहागर एसटी स्टँड बस स्टँड इथे बोलावून घेऊन गुहागर एसटी बस स्टँड इथून त्याच्या मोटारसायकलवर बसून शृंगारतळी गुहागर बीच असे हे दोघे फिरले होते. त्यानंतर पिक्चर पाहूया असं सांगत दोघे जवळच्या ठिकाणी गेले. मात्र चित्रपटगृह बंद असल्यानं पुन्हा समुद्रकिनारी सुरूच्या बनात गेले. त्यानंतर गुहागर बीच येथून राजगड लॉज गुहागर येथे नेऊन रात्री 10 वाजता पीडिता हिच्यावर जबरदस्तीनं करून कपडे काढून तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यात आले. प्राथमिक मिळालेल्या माहितीनुसार पीडितेला दारू पाजण्यात आली आणि नंतर जबरदस्ती करण्यात आली अशी माहिती देखील मिळतीये. मात्र या सगळ्या घटनेनंतर गुहागरमध्ये असलेल्या लॉज किंवा राहण्याच्या ठिकाणांमध्ये खळबळ निर्माण झालेली आहे. कारण मुलगी ही अल्पवयीन असताना तिला प्रवेश या मुलासोबत कसं देण्यात आलं, तिचे कोणतीही ID तपासण्यात का आले नाहीत अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे. कारण मुलगी अल्पवयीन असताना या दोघांना प्रवेश एखाद्या लॉजवर कशा पद्धतीने देण्यात आलेला आहे याची चौकशी देखील सध्या गुहागर पोलीस करतायत. आणि त्यामुळं गुहागरमध्ये आसपास असलेल्या लॉजच्या ठिकाणी आता सध्या खळबळ निर्माण झाली आहे. मुलगी रात्रभर बेपत्ता असल्यामुळं तिच्या घरातल्याने तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. पालकांसह तिच्या वाडीतील इतर मंडळींनी अक्षरशः गाव पालतं घातलं. पहाटे 3 वाजेपर्यंत पालक ग्रामस्थांसह तिला संपूर्ण किनारपट्टीवर शोधत होते, पण मुलीचा काही पत्ता लागत नव्हता. शेवटी सकाळी तिच्या पालकांनी मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार गुहागर पोलीस ठाण्यामध्ये नोंदवली. परंतु तोपर्यंत मुलगी घरी परतली. घरातल्यांनी फोन करून कळवल्यावर पालक तातडीनं घरी परतले. मुलीला जाब विचारताच तिनं सर्व घटनाक्रम सांगितला आणि त्यानंतर मुलीला पालकांनी त्वरित पोलीस ठाण्यात नेलं आणि आरोपी विरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली. मुलीच्या तक्रारीनुसार 29 वर्षीय प्रितेश विरुद्ध गुहागर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. गुहागर पोलीस या घटनेचा अधिक तपास करत असून यामुळे परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. अल्पवयीन मुलीसोबत असा प्रकार घडल्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय आणि आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र दुसरीकडे गुहागर लॉज आणि राहण्याच्या ठिकाणी अशा घटना घडत असल्यानं खळबळ निर्माण झालेली आहे. त्यामुळे गुहागरमधील लॉज आणि राहण्याच्या ठिकाणी अधिक खबरदारी घेण्याचं आवाहन देखील पालकांनी केलेलं असून पोलिसांनी देखील या सगळ्याबाबतचा तपास सध्या सुरू केलाय. याबाबतचा तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप भोपळे करत आहेत. कोकण कट्टा न्यूज, गुहागर, रत्नागिरी.